आणखी एक महत्वाची अपडेट समोर येते. कलम 370 हटवल्यानंतर आता काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार आहे. राज्य सरकारनं श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्याची योजना आखली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत श्रीनगरमधील महाराष्ट्र भवनाच्या उभारणीला मंजुरी देण्यात आली आहे. श्रीनगर शहराबाहेर मध्य काश्मीरमधल्या बडगाममध्ये 2.5 एकरावर हे महाराष्ट्र भवन उभारलं जाणार आहे. त्यासाठी जम्मू काश्मीर सरकारनं महाराष्ट्र सरकारला जवळपास 8 कोटी रुपयांमध्ये जमीन हस्तांतरित करण्यात मान्यता दिली आहे. यासह राज्य सरकार अयोध्येमध्ये सुद्धा महाराष्ट्र भवन उभारणार असल्याचं कळत आहे.